कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. अलीकडेच गुहागर तालुक्यातील बहुचर्चित झोमडी ग्रामपंचायत भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे चर्चेत राहिली. झोमडी ग्रामपंचायतीच्या सरपंचांवर तेथील विरोधकांनी दाखल केलेला अविश्वास ठराव रद्द करण्यात आला आणि यानंतर सरपंच अतुल लांजेकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन स्वतःवर झालेल्या आरोपांवर थेट भाष्य केलं. हे सर्व आरोप माझ्या राजकीय विरोधकांनी हेतुपुरस्पर केलेले आहेत असा आरोप करत लांजेकर यांनी विरोधकांवर पलटवार केला. झोमडी ग्रामपंचायतीवरती जे आरोप करण्यात येत आहेत त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही. ग्रामपंचायतीमधील सर्व सदस्य आणि आमचे ग्रामस्थ माझ्या सोबत आहेत असं सरपंच अतुल लांजेकर यांनी म्हटलंय. पाहुयात सरपंच अतुल लांजेकर यांची पत्रकार परिषद. सर्व पत्रकार मित्र, आम्ही आपल्याला विनंती केल्याप्रमाणे आपण सर्वजण आज इथे उपस्थित झालात. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो मनापासून. काय झालं की 12 तारखेला आमच्या ग्रामसभा होती, तेव्हा आमच्या राजकीय विरोधकांनी काही आमच्या ग्रामपंचायत खोटे आरोप केले होते आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या विरोधात काही माझ्या विरोधकांनी व त्यांच्या सहकार्याने त्यांना जीएम बोर्डवरून कुठनं त्यांनी माहिती उपलब्ध केली होती, पण त्यांनी ग्रामपंचायतीकडे कोणतीही अधिकृत चौकशी न करता किंवा पंचायत समितीकडे कोणतीही अधिकृत चौकशी न करता, कोणतीही माहिती न घेता ग्रामपंचायतीवर बेछूट खोटे आरोप केलेले आहेत. बिना पुराव्याचे, निराधार, कुठल्याही त्या गोष्टीला अर्थ नसलेला, बिना पुराव्याचे, निराधार असे कुठल्याही गोष्टीला पुरावा नाही, ग्रामपंचायती चौकशी केली नाही, अशा गोष्टींवर त्यांनी न चौकशी करता अंधारात म्हणजे ठेवून लोकांना भडकवून ग्रामपंचायत खोटे आरोप केलेले आहेत. आणि आम्ही त्यांना विचारलं, बाबा तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये काही असेल. 8 तारखेला ग्रामसभा मी सकाळी 11:30 वाजता आम्ही चालू केली होती. बरेचसे बंधू भगिनी ग्रामस्थ सगळेजण होते. त्या दिवशी 2 ग्रामसभा असल्यामुळे ग्रामसेवक भाऊन आमच्याकडे सोनावणे भाऊसाहेबांनी ते अतिरिक्त पदभार आहे. सोनावणे भाऊंना मूळची त्यांची ग्रामपंचायत आहे जानवळे आणि त्यांना आमच्या झोपडीचा अतिरिक्त पदभार दिलेला आहे. तर त्यांनी त्या दिवशी मिटिंग लावली. त्याच दिवशी त्यांची जानवळ्याची 2-2:30 वाजता मिटिंग चालू होती. काही लोक मिटिंग मध्ये गदारोळ करत होते आणि ग्रामसेवक भाऊंना म्हणजे अर्वाच्या भाषेत जे करून दादागिरी मला तू असं ते बोले, तुमच्याकडे जी काही माहिती पाहिजे मला, तुम्हाला जी पाहिजे तुम्ही मला मागणी करा, मी तुम्हाला काढून देतो, पण मला अडीचची मिटिंग तिकडे जायचंय. असं मी बोललो, ठीक आहे भाऊ, तुम्हाला जे तुम्ही अर्ज द्या. त्या ग्रामपंचायतीचा सरपंच मॅडम तुम्हाला फोन आला होता की सर आमची पण ग्रामसभा केली. ठीक आहे बोल, पुढची मिटिंग आमचे गायकवाड साहेब आहेत, नवीन आलेले आहेत, त्यांना बोललो तुम्ही चालू करा. जे लोक प्रश्न विचारत होती त्या प्रश्नांची आम्ही सगळी उत्तरं त्यांना व्यवस्थित देत होतो. रात्री लोकांच्या प्रश्नांचं निरसन होऊ दे म्हणून मी सभा रात्री 9 वाजेपर्यंत चालवली. का बाबा लोकांचे प्रश्न मांडतात, त्यांचं उत्तर दिलं पाहिजे, निरसन झालं पाहिजे. तर ते लोकांनी सांगितलं की बाबा ग्रामपंचायत आम्हाला उत्तर व्यवस्थित ग्रामपंचायतीकडनं मिळाली नाहीत म्हणून. परत त्यांनी असे काही बरेचसे आरोप केलेले आहेत. पण त्या गदारोळात आम्हाला असे कळलं की जे आरोप करणारे आहेत ग्रामस्थ बिचारे शांत आहेत, ते माझे सर्व राजकीय विरोधक आहेत आणि त्यांचे काही सहकारी आहेत नवीन राजकीय विरोधक. म्हणजे बरेच वर्ष मी 2007 पासून ग्रामपंचायतीचा कारभार पाहतोय. 2007 ला मी पहिले सदस्य म्हणून निवडून आलो, त्यानंतर मला उपसरपंच करण्यात आलं. तर प्रत्यक्ष मीनाक्षी पालशेतकर मॅडम आमच्या सरपंच होत्या. नंतर त्या काही कारणास्तव मुंबई इथे गेल्यामुळे पदभार पूर्णपणे माझ्याकडे आला, प्रभारी 4, आणि मी सरपंच म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. 2007 पासून 9 पासून 11 पर्यंत मी सरपंच काल केल्यामध्ये 7 ते 12ला महिला आरक्षण होतं. त्यानंतर आम्ही महिला आरक्षण आपले प्रत्यक्ष गुणबर आहेत त्यांना निवडून आणलेले, तेव्हाही ग्रामपंचायत आमच्या पूर्णपणे ताब्यात होती. 12 ते 17 कालखंड, त्याच्यात मी 2013ला तंटामुक्त अध्यक्ष झालो. 2013 पासून ते 18 पर्यंत मी सलग तंटामुक्त अध्यक्षाचं कामही पाहिलेलं आहे. परत 2017ला जनतेतून पहिला निवडणूक लागली. त्या निवडणुकीला मी जनतेतून पहिल्यांदा लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलो. जी गदारोळ करणारी लोक होती ही सगळी माझ्या देवाची विरोधातली होती. त्यातले 2-3 चेहरे सहकारी बघितले नवीन असतील, पण जे विरोध करणारे जे होते ते आजपर्यंत कधीचे नवीन चेहरे आहेत ते. आजपर्यंत कधीही ग्रामपंचायत कुठल्याही ग्रामसभेला किंवा ध्वजारोहणाच्या दिवशी, वर्षातनं 3दा ध्वजारोहण होतं आपलं, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि 1 मे, कुठल्याही ध्वजारोहणाला यांना पाहिलेलं नव्हतं. पण ठीक आहे, नवीन पिढी आहे, युवा पिढी आहे, तुम्ही चांगले प्रश्न विचारा, चांगली माहिती घ्या ग्रामपंचायतीची आणि अधिकृत प्रश्नांची माहिती विचारा, आम्ही तुम्हाला बिलकुलच उत्तर देऊ.
पण तुम्ही बेछूट आरोप करताय. आणि हा सगळ्या ग्रुप बघितला तर नंतर लक्षात आलं की यांनी पूर्णपणे कट केलाय की माझी राजकीय कारकीर्द संपवण्याचा, मला संपवण्याचा, गदारोळ करायचा हा त्यांनी ठरवून आले होते. ते बरेचसे विषय असे झाले की रात्री 9 वाजले तोपर्यंत ते ग्रामसभा चालवली. शेवटी वेळेचा अभाव होता, बरीचशी लोक होती, मग लोकांना सांगितलं महिला मंडळ 7-8 वाजता निघून गेले होते. त्यानंतर मी महिला मंडळाला काय सांगितलं की बाबा तुम्ही जात असाल लोकांना बोला तर ग्रामसेवक होईल तर आम्ही ग्रामसेवकांना परत फोन लावा. आणि बरेचसे जे विषय आपल्या अजेंड्यावरचे होते ते आम्ही संपवत आलेलो होतो आणि ज्यांचे वादाचे मुद्दे होते जे गदारोळ करत होते ते विषय आम्ही ठेवले होते ग्रामसेवकांसाठी. तर मग ते वेळ ठीक आहे. तर ग्रामसेवकांना तुम्ही येला जमेल का, तर सोनवणे भाऊसाहेब बोलले नाही इथे अजून मिटिंग चालू आहे. 8-8:30 वाजले होते, त्यांची जानेवारीत मिटिंग चालू होती. मग त्यांना यायला जमत नाही म्हणून बोललो ठीक आहे आपण ही सभा उद्या चालू करू, आजची मिटिंग इथे स्थगित करूया. त्यानुसार आम्ही ते मिटिंग स्थगित केलेली. स्थगित केल्यानंतर विचारलं बाबा उद्या मिटिंग आपण किती वाजता लावायची. तर तेव्हा ग्रामस्थांनी सांगितले उद्या नको परवा नको, आमचे 2-3 दिवस काम आहे, 12 तारखेला. म्हणजे एवढा वेळ बोलू. त्या मीटिंग मध्ये काही लोकांनी पुन्हा गदारोळ चालू केला. गदारोळ चालू केला आणि विषयच ऐकून घेत नाही. ग्रामसेवक होता तुम्ही मागताय, मी तुम्हाला दाखवतोय देतोय, तुम्ही ऐकून घ्या. आणि गदारोळ करणार शिवी करणार, तू बडवे आमचा नोकर आहे, असे अपशब्द एवढे घाणघाण वापरून तू सांगायला पाहिजे ते असं बोलून त्याला हे केलं. नंतर सगळ्या सरपंच तुम्ही त्यांच्यावर ठराव टाकत नसा, हे टाकत नसता तर आम्ही बाहेरून अध्यक्ष आणून करू. अरे तुमच्या सगळ्या प्रश्नांचं निरसन करतोय मी, शांतपणे सगळे तुमचे विषय ऐकून घेतोय. तुम्ही सांगितल्या प्रश्नांसाठी मी 1 दिवस सभा चालवली, परत ती स्थगित करून तुमच्यासाठी परत दुसऱ्या दिवशी सभा लावली. आणि तुम्ही तरी सुद्धा आरोप करताय ना हे करायचं ते करता. त्यांचं आधीच ठरलं होतं की हा गदारोळ करून ग्रामपंचायतनं बरखास्त करायचं. तर बोलो ठीक आहे तुमचं असंच म्हणणं आहे. बोलो पटलावरच्या अजेंडावरचे सर्व विषय झालेले आहेत. आता तुम्हाला बाकीच्या विषय ऐकायचे नसतील, हे करायचं नसेल तर बोलो सगळ्यांना बोलो आरोग्यदायी शुभेच्छा देतो आणि आजची सभा इथे संपली. आणि सगळ्यांचे आल्याचे आभार मानले. सगळे तुम्ही आज मिटिंगला इथे आलात, खेळीमेळीच्या वातावरणात झाले विषय, मी सगळ्यांचे आभार मानतो, सर्वांना आरोग्यदायी शुभेच्छा देतो आणि आजची सभा जाहीर संपली असं जाहीर करतो. मीटिंग संपली, आम्ही इथनं उठलो, मी कॅबिन मध्ये आलो. ग्रामसेवक भाऊ ना मीटिंग संपल्यावर त्यांनी गदारोळ जोरात करत आले आमच्या अंगावर आले. ग्रामसेवक भाऊ उठून त्यांच्या कॅबिन मध्ये गेले, त्यांनी कॅबिन मध्ये धावत गेले. ते ना बसले तर तुम्ही शिवीगाळ करायला लागले, उडून आले. ग्रामसेवक भाऊ बोलले नाही एकदा अध्यक्षांनी मीटिंग संपवली की संपते तर चर्चा करायची, तेव्हा चर्चा करतो बस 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 त्याला घेतो तिथे बसवली. मी मीटिंग संपली आली. मीटिंगच्या आधी त्यांनी एक सकाळी 11 वाजता एक विषय केला तुम्हाला सांगायचं राहिलं. त्यांनी प्रायव्हेट कॅमेरा शूटिंग वाला आणून ग्रामपंचायतीची पूर्ण शूटिंग केली आणि आम्हाला बोलले काम करू शकतो का, आम्हाला परवानगी पाहिजे. ठीक आहे बोललो, आम्हाला काय पारदर्शकता आहे, तुम्हाला पाहिजे शूटिंग करायची करा. आम्ही त्यांना परवानगी दिली तर त्याच्याने कॅमेरा शूट बीट सगळं केलं. पण त्यांच्या विरोधकांचा डावच वेगळा होता. पण त्यानुसार त्यांनी सगळं केलं की त्या दिवशी ठराव टाकू, ग्रामपंचायत बरखास्त करू, आम्हाला सरपंचाची खुर्चीच खायची आहे, नाहीतर ग्रामसेवकची नोकरीच खायची आहे, या एवढ्या तयारी. नंतर मी उठून आला, माझ्या अंगावर सगळे धावून आले आणि मला म्हणतात नाही तुला आज आम्ही संपवूनच टाकणार आहे, तुझी कारकीर्द संपवून टाकणार आहे, हे करून टाकणार आहे. आम्ही 2 महिन्यापासून हा प्लॅन केलेला आहे. आणि जे मला बोलणारे आहेत ते माझे राजकीय विरोधक आहेत. त्यांची पार्श्वभूमी जर बघितली आणि त्यांचे जे बोलतात ना आपण हे आरोप करणारे आहेत कोण, खुनी, बलात्कारी, चोर, हा खोटे स्टॅम्प बनवून तहसीलदाराची खरेदी करून तलाड्याचे खोटे स्टॅम्प बनवून लोकांना फसवून खरेदी करून दिलेली, 7 विकणारे ही लोक आमच्यावर आरोप करतायत. मी आज खरोखर या लोकांनी माझ्यावर जो प्रस्ताव टाकला, विश्वास ठराव टाकला, माझ्या सदस्यांना पूर्णपणे दबाव आणला. त्यांना कोणतीही कल्पना न देता 30 तारखेला गाडीत जबरदस्ती महिला सदस्यांना भरून त्यांनी गुहागर येथे घेऊन गेलो 10 मिनिटाचं काम सांगून. त्यांना असं होतं की आम्ही ग्रामसेवक विषय केला, असं केलं तसं केलं, आमचं तिथे चालेल. त्यांचे अक्षरशः हात त्यांनी टेकले, अविश्वास ठराव टाकू शकले नाही म्हणून. मग त्यांनी प्लॅन केला सदस्यांना दबाव आणून तिथे न्यायचा. तिथे घेऊन गेल्यावर त्यांनी सदस्यांना काहीच कल्पना केली नाही. त्याच्यावर सह्या करा केल्या आणि तहसील पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनला गेल्यावर पुरुषांना विचारलं की असं झालं तसं झालं, तर ते सदस्य बोलले हो असं ग्रामसेवकांवर हे लोक धावून गेले होते, शिवीगाळी गेले, सरपंचांच्या अंगावर धावून गेले होते. तर तिथे सगळा विषय झाला. पोलिसांनी विचारलं ठीक आहे, तिथेही या लोकांनी जाऊन विरोधाने गदारोळ. पोलिसांनी तुमचा काही संबंध नाही, जो आम्हाला अर्ज आलेला आहे त्यानुसार आम्ही चौकशी करतो, पण तुम्ही इथे गदारोळ करायचा, तुमचा जो काही विषय तो तहसील ऑफिसला होईल. अविश्वास ठरावाबरोबर पोलीस टाकत नाही. तर त्यानुसार ते गेले तहसीलला. कुठल्या लोकांच्या घरात जाऊन जबरदस्ती मिटिंगा घेऊन
सह्या विया घेतलेला कागद त्यांच्याकडे होता. 591 सह्या आहेत आमच्या सरपंचाच्या विरोधात. या सह्या लोकांच्या घरात जाऊन जबरदस्ती घेतल्या. रात्री 9 साडेनऊ वाजता मिटिंग लावलेली वाडीतना आणि सह्या द्या, सरपंचाच्या विरोधात सह्या द्या, असे करून ह्या लोकांनी लोकांच्या सह्या घेतल्या. सह्या घेतल्यावरती तहसील ऑफिसला घेऊन गेले. तहसील कार्यालयात तरी परीक्षित पाटील तहसील साहेब त्यांनी सांगितलं या कागदाला कोणतीही आमच्याकडे मान्यता नाही. त्या कुठल्या सभेतल्या ठरावातल्या सह्या आहेत का? हा तुमचा कागद घ्या आणि तुम्ही बाहेर व्हा, मला फक्त सदस्यांशी बोलायचं. मग यांनी सदस्यांशी तो सह्या घेतला होता कागदांचा. त्यातले माझे 3 सदस्य, महिला सदस्य 4 सदस्य, आपले 3 सदस्य. त्यांना सांगत होते की भाऊ साहेब आम्ही हा कागद स्वतः लिहिलेला नाहीये. त्यातल्या एका सदस्याने त्याला दाबलं. मग तुम्ही काय बोलू नका, मी बोलतो. त्यांनी सांगितलं नाही साहेब हा कागद आम्ही लिहिला. ठीक आहे, तिथे विषय झाला. त्या दिवशी अविश्वास ठराव प्रस्ताव तिथे सादर करण्यात आला. पण 6 तारखेला जेव्हा अविश्वास प्रस्तावावर जेव्हा मिटिंग लागली, ग्रामपंचायतीमध्ये विशेष सभा लागली, तहसीलदारांनी ती मिटिंग लावली. सर्व सदस्य होते. एक सदस्य त्यातला अपात्र झाला होता, महत्वाचा होता, रुखसार ममतुले, तर ते अपात्र झाले होते. मिटिंगची सुरुवात होता साहेबांनी सगळं आराखडा वाचून दाखवला. भाऊ आमच्याकडे 4 मुद्द्यावर तुमची तक्रार आलेली आहे, तर असा विषय आहे, तुमच्या सदस्यांनी विषय केला. तर साहेब ठीक आहे. सदस्यांना विचारणा करण्यात आली मिटिंग चालू झाली तेव्हा की बाबा तुमचं काय म्हणणं आहे. तर आमच्या महिला सदस्य एक म्हणाला की आमच्या सरपंचावर पूर्ण विश्वास आहे, आमच्या सरपंचावर अविश्वास नाहीच आहे, आम्हाला माहितीच ना हा विषय काय आहे. तहसीलदार साहेब म्हणाले आमचं म्हणणं काय होतं, हे लोक गदारोळ करतायत ना, तर तुम्ही सरपंचांनी त्यांना मीटिंग मध्ये सांगितलं होतं, तुम्हाला वाटतंय ना तुम्ही सगळा हिशोब आधी बघा, नसेल पटत तर ग्रामपंचायत चौकशी लावा. मी 8 तारखेला तसंच सदस्यांनी सांगितलं की आम्हाला चौकशी लावायची. तहसीलदार साहेब तसा विषय नाही, हे 3 मुद्दे आहेत, ह्याच्यावर मी आज सभा घ्यायला आलोय. अविश्वास ठरावावर असा विषय आहे. तुम्ही आज सरपंचाच्या पदावर तुमचं म्हणजे विश्वास नाही, सरपंच मनमानी कारभार करतात असा अर्ज आलेला आहे. तेव्हा सदस्यांनी सांगितलं की हा अर्ज आम्ही स्वतः लिहिलेला नाहीये, हा अर्ज आम्हाला त्या लोकांनी लिहून दिलाय, ज्या लोकांनी पहिले कागद घेऊन गेले होते तहसीलदारांकडे 591 सह्यांचा, आणि तहसीलदार साहेबांना सांगत साहेब घ्या आणि सरपंचाचं पद रिक्त करा. तहसीलदार साहेबांनी अक्षरशः त्यांना त्यांच्या कॅबिन मधनं बाहेर काढलेलं आहे. आणि तेव्हा हे सदस्य साहेब तेव्हा आम्ही बोलत नव्हतो, आम्ही दबावत होतो, आणि असा ठराव साहेबांनी त्यांच्या इतिवृत्तातही ओढून घेतलेला आहे आणि आम्ही आमच्या गेल्या मासिक सभेतही लिहून घेतलेला आहे. आणि त्यामुळे मी आज हात जोडून धन्यवाद देतो माझ्या सदस्यांनाही आणि माझ्या गावातील जे माझ्या पाठी सर्व ग्रामस्थ आहेत त्यांना, कारण त्यांनी पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवून मला कामकाज करण्याची मला संधी दिलेली आहे. पण माझ्यावर आरोप करणारे आहेत हे माझे राजकीय विरोधक आहेत. त्यांची पार्श्वभूमी बघितलं तर काय, चोरी, बलात्कारी, खून, मारामाऱ्या, खोटे स्टॅम्प घोटाळे, स्टॅम्प बनवून खरेदी करणे, ही लोक आमच्यावर आरोप करतात. ह्याचे ठराव करून घेतलेला आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आमच्या महिला कर्मचारी ह्यांना दादागिरी, कधीही ग्रामपंचायतीला संध्याकाळच्या टायमाला दादागिरी करणार, काय चाललंय हे चाललंय, पण कॅमेरे लावलेले आहेत, सगळा विषय आहे. चला इथे तिथे सोडा, अपरात्री फोन करणार, नंतर पिऊन त्यांच्या घरात जाणार, हे विरोधक लोक शिवीगाळी करणार. अरे महिला त्यांचा काय संबंध, तुम्ही त्यांच्या घरी जाऊन शिवीगाळी वगैरे करताय. आणि या सगळ्या गोष्टी आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलेल्या. परत गावात आम्ही त्या लाईटी लावल्या, त्या लाईटी बऱ्याचशा जे सौरदीप पद्धतीवर लावले होते आम्ही 50, त्यातल्या बऱ्याचशा लाईटी चोरीला जातात. गेल्या वर्षी मला वाटतं 6 डिसेंबरला मला वाटतं आंबेडकर महापरवाना दिन काहीतरी असं होतं, त्या दिवशी पोलीस स्टेशनला गेलो होतो अर्ज घेऊन. आम्हाला आमचे गावचे गुरव आहेत, त्यांनी आमच्या शिपायांना सांगितलं होतं साहेब तुम्ही देवळाचे ते लाईटी लावल्यात पाय वाटेला जत्राच्या वेळेला, त्यातल्या लाईटी चोरीला गेल्या. म्हणून गणेशला मी बोल बाबा जा एक माणूस घेऊन बघून ये चोरी. तर तो बोला सरपंच खरोखर इथल्या लाईटी चोरीला गेलेल्या आहेत, पाईप पाण्यात टाकलेले आहेत, लाईटी कुणीतरी घेऊन गेलेल्या आहेत, एक लाईट फोडलेली आहे. तसाच प्रकार 8-10 दिवसापूर्वी झाला, म्हणजे 12 तारखेच्या नंतर किंवा आसपास झाला. जेव्हा यावर म्हणजे आरोप केला ना, तेव्हाही ह्या रस्त्याच्या 2 लाईटी अशाच, एक फोडलेली होती तरी बॅटरी काढून दिली आणि तिथली एक लाईटच गायब आहे. तेही आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं, तरी पोलीस स्टेशनचा काही विषय नाही, साधी पोच देत नाही. मी तुम्हाला तिथे एक पत्र दिलंय साहेब, ते बघा, हे पत्र बघा तुम्ही साहेब, मी दिलंय साहेब किती तारखेला ते ना 6/12/2024 बसवून ठेवतात. तिथे त्यांना सही नाही, शिक्का नाही, की पोच पण देत नाही, लिहूनही घेत नाही.
आज सकाळी मी परवा त्यांना 12 तारखेला जो गदारोळ झाला त्या संदर्भात आम्ही 18/9/2025 ला एक पत्र दिले, तुम्हालाही दिले साहेब. मी ते सगळा जे झालेला विषय आहे तो सगळा लिहून दिलेला आहे. त्याच्यावर जे जे मुद्दे आहेत ते सगळे मांडल्याचं झालं. त्याची परिस्थिती लिहिली होती आणि त्यांनाही सांगितलं, साहेब माझे जे सदस्य आहेत त्या मीटिंग मध्ये उपस्थित होते, ते तिथे तुम्हाला साक्ष देतील. बरेचसे ग्रामस्थही आहेत, पण पोलिसांनी आजपर्यंत दाद नाही घेतली. आज आपली पत्रकार परिषद आहे त्याला समजल्यावर आपण परवा 2-4 दिवसापूर्वी कळलं आणि मी माननीय आमदार साहेब भास्करचे जाधव यांना सांगितलं, साहेब बघा पोलीस आम्ही एवढी तक्रार करतोय तरी दखल घेत नाहीये, लक्ष देत नाहीये. यामुळे काय होतंय, जे आमचे विरोधक आहेत ते अति करायला लागले, त्रास व्हायला लागल्या गोष्टी सगळ्यांना, ग्रामस्थांना होतोय, गरीब जनतेला होतोय, आम्हाला होतोय. मग साहेबांनी त्यांना सांगितलं, तर त्यांनी मला परवा 8 तारखेला एक पत्र पाठवलं तुमचा जबाब द्यायला या म्हणून. त्यानुसार त्यांनी आज मला सकाळपासून बसून ठेवलं आणि हा जबाब माझ्याकडनं त्यांनी आज लिहून घेतला. मी झालेली ती सगळी परिस्थिती सांगितली, सदस्यांनी तहसीलदार साहेबांच्या पुढे झालं तेही सगळं सांगितलं, जबाब लिहून मी आज तिथे देऊन आलो. परत साहेबांना बोललो, साहेब मी तुम्हाला पत्र दिलंय. सकाळी मला त्यांनी 10 वाजता बोलवलं, 10 वाजता बरोबर पोलीस स्टेशनला गेलो 6:30 दरम्यान. तेव्हा मी त्यांना ते पत्र दिलं होतं की साहेब या लाईटी चोरी होतं, याचं बघा, गुन्हा नोंद करून घ्या, ग्रामपंचायत कागदपत्र सगळे, हे लोकांनी आरोप करतात त्यांच्याकडे लक्ष देत आहे, पण आमच्याकडे एवढं तुम्ही पत्र कागदपत्र देऊन तुम्ही लक्ष देत नाही. तर साहेब बोलले ठीक आहे, नाही तुम्ही काय काळजी करू नका, याचा विषय केला जाईल. परत मला या जबाबासाठी तिकडे समोरच्या इथे घेऊन गेले, बसलो, मी त्यांना जबाब देतो लिहून. माझा जबाब पूर्ण झाला तरी इकडे यांनी कुठल्याही कागदपत्राचा विषय केला नाही. अक्षरशः मी 2 वाजता तिथे मला आता बोललो, 1-1:30 वाजला होता, बोललो आता माझी म्हणून पत्रकार परिषद आहे साहेब 4 वाजता, मला जायला पाहिजे. नाही थांबायला लागेल, बोललो साहेब नाही विनंती करतो, मी जातो. तरी पत्रकार परिषद लोक येणार, मला जायचंय. बोल तुम्हाला गेल्या वर्षी मी 6/12/2024 ला पत्र दिलं, त्याच्यावर तुम्ही दखल घेतली नाही. आज तुम्हाला हे पत्र देतोय, तुम्हाला फोटो दाखवतोय, त्याच्यावर तुम्ही काय करत नाही. ग्रामपंचायत गदारोळ, ग्रामसेवक लोक धावून जातात, कॅबिन मध्ये धावून जातात, माझ्या अंगावर शिवी करतात, त्याचा स्पष्ट उल्लेख आहे मला संपवण्याचा. तेवढं सांगून दाखवून तुम्ही काय करत नाही. मग म्हणजे पोलिसांवर म्हणजे विषय येतो ना, संशय, मग तुम्ही काय लक्ष देत नाही. मग त्यासाठी आता आम्ही काय केलं की कोर्टाकडून मी कायदेशीर लढाई लढणारच. आम्ही कोर्टाकडनं आता यांच्यावर दावा टाकणार आहे, मी फौजदारी टाकणार आहे आणि अब्रू नुकसानीचा टाकणार आहे. आता ह्या लोकांनी काय केलं, जी व्हिडिओ कॅमेरा आणला होता 12 तारखेला आणि इथे पूर्णपणे शूटिंग केली. शूटिंग केल्याच्या नंतर यांनी काय केलं, त्या शूटिंगच्या क्लिप बनवून गावात जी काय बोलतात तिला, डिजिटल ते मोठी स्क्रीन पडदा येतो तो काय पडद्यावर त्यांनी प्रोजेक्टरवर गावात देवळाचा कार्यक्रम असताना, दसऱ्यात आपल्या ज्या नवरात्री असतात त्या कार्यक्रमात त्यांनी काय केलं, पहिल्या रात्री जेव्हा आरतीने भजन होतं 12 वाजता सगळं कार्यक्रम आटोपला, तर त्याच्यानंतर तो प्रोजेक्टर लावला आणि लोकांना थांबा बघा, आणि तो प्रोजेक्टर लावून तिथे आमची बदनामी केली, पेपरला बातमी देऊन तिथे बदनामी केली. नाही तर त्यांच्याकडे कुठले पुरावे नसताना त्यांनी ग्रुपवर टाकून सगळीकडे बदनामी केली. इंस्टाग्रामला टाकून मला वाटतं 60,000 व्ह्यू होते. काटलंय, तुम्ही पुरावा तर दाखवा, त्याच्यावर आमची बदनामी केलेली आहे. त्यानुसार आम्ही परवाच्या नाशिक सभेत सांगितलं की तुम्ही जो विषय केला तो तुम्हाला पटला तो केला, तुम्ही आमच्यावर जो हल्ला केला त्याच्या पोलीस स्टेशनला मी अर्ज केलाय, नाही कसाच केला, हे केला ते केला. मग सरपंच आता मी बोललो ना, मी अब्रूनुसार दावा टाकणार आहे, तुम्ही आम्हाला 8 दिवसात, तुम्ही 8 तारखेला पहिल्या ग्रामसभेला माझ्यावर आरोप लावला आहे, 8 तारखेचे पहिले तुमच्याकडे जे पुरावे असतील ते तुम्ही आम्हाला आणून ग्रामपंचायत दाखवा. नसेल तर मी तुमच्यावर अब्रूनुसार दावा का टाकू नये त्याचं उत्तर द्या. नाही मग हे लोक आता गावात नाही. आता सरपंच गावाला वनवन फिरवतील, आम्ही बोललो नाही, गाव आमचं आहे, लोक आमचे. तुम्ही 12 जण माझे जे विरोधक आहे, 10-12 जण तुमच्यावर गुन्हा दाखल करणार आणि अब्रू नुकसानी दाखल करणार. हे तुमचं षडयंत्र आहे, त्यांचं माझं राजकारण संपवण्याचा कट आहे आणि त्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग करून केलेलं कट आहे. तुम्हाला सांगतो आम्ही 2 मर्डर केल्या, राजू म्हणतो तुला पण आम्ही संपवून टाकणार, हे करणार ते करणार, आणि तुझी राजकीय किरकिर संपवून टाकणार, हे करणार. म्हणजे काय माझी राजकीय संपवणं कशी? त्यांनी त्याच्यावर विषय काय केला की आमचा 2 महिन्यापासून प्लॅन चाललाय. ग्रामसेवक भावांना रात्री त्यांनी फोन केला होता आणि त्यांना ग्रामसेवक भावांचे 3 सदस्य आम्ही फोडलेत, आम्ही सरपंचाचे 3 सदस्य फोडलेत,
तुम्ही फक्त एवढंच बोलायचं बस, की सरपंचाच्या विरोधात बोला आणि तुम्ही साईड लावा, नाही तर परिणाम बेकार होते. एवढी दमदाटी करतात हे लोक आणि लोकांना दबाव आणून ते करतात. मी खोटं काय बोलू, ऑफिसला रेकॉर्ड आहे, सगळं आहे, माझ्या विषय की जागा क्लिअर आहे, मी खोटं नाही बोलणार. नाही 30 सदस्य कुठे बघा, नाही तर तुमची नोकरी तरी खाऊ, सरपंचाची खुर्ची तर आम्ही खाणारच आहे, आमचा सगळा प्लॅन झालेला आहे. परत त्यांना फोन करून सांगता, ग्रामसेवक भावना तुम्ही ग्रामसेवक एक काम करा, तळीमध्ये भेटू आपण. राजू मोहिते फोन करून सांगतात की तळीमध्ये भेटू, समीर तुम्ही मी आणि अक्षय आपण एक मीटिंग करू आणि काय ते ठरवून घेऊया, म्हणजे काय असेल ते विषय ठरवून घेऊ आणि आपण त्यांना वेगळं व्हा. तुम्ही सरपंचावर फक्त आम्हाला सरपंच खुर्ची घ्यायची, ही यांची एवढी प्लॅनिंग. आणि तुम्ही गावच्या लोकांना सांगताय घरात जाऊन सह्या करा सरपंचाच्या विरोधात. ह्याच्यावरच लोकांना इथे विषय क्लिअर झाला होता, हे लोक करतायत ते सरपंचाच्या विरोधात करतात, हे लोक सरपंचाचे विरोधक आहेत. तुम्हाला इलेक्शनला पाडायला फक्त पाडू शकले ना राजकारणात, दरवेळेला आपणच निवडून येतोय. मात्र काय आपण याला कुठे हात टेकले, मात्र हा प्रकार करायचा, म्हणून हे सगळं यांचं षडयंत्र आहे. आणि आता खरी परिस्थिती पाहता हे जे माझ्यावर आरोप लावले ते पहिले मी मुद्द्यावर येतो की आपण जे 4 आरोप आहेत महत्वाचे, त्यांनी जे लेखी दिलेत पहिले त्याच्यावर बोलतो. आणि ग्रामसेवेपासून त्यांनी माझ्यावर 10 ते 12 आरोप लावले, ते पण मी आज खुलासा करून ठेवतो. तर उद्या परत ते आरोप येतील, त्याचे आधी तुम्हाला मी खुलासा देऊन ठेवतो, कारण ते ग्रामसेवक माझ्या त्यांनी केलेले आहेत. मी पूर्णपणे तुम्हाला डिटेल देतो. त्याने माझ्यावर पहिला आमच्यावर आरोप लावला की ग्रामपंचायतीने 40,000 रुपये गेल्या वर्षी खर्च केलेत डेड बॉडी फ्रीज साठी, शवशीत पेटी असते ना त्यासाठी खर्च केलेत, खरेदी केलेली नाही, फक्त फोटो काढलाय, ग्रामसेवक आणि सरपंचाने पैसे खाल्ले, हा त्यांचा आरोप आहे. समीर जावडेंचा सहकार्य लेखी आरोप आहे. हाय बद्दल माझ्याकडे तुम्हालाही साहेब त्याची मी एक प्रत दिलेली आहे. हा, समीर तावडे यांचे सहकार्य केलेला आरोप. हा, 25/9/2024 ला मागणी केली आहे 40,000चा प्रिंटरची, आपल्या 40,000ची शवपेटी. ही मागणी आपण साहेब सगळ्यांना माहिती आहे. नोव्हेंबर-ऑक्टोबर मध्ये मीटिंग होते, एक जनरल मीटिंग, 14/1 15/1 आता लागू आहे. एक आराखड्याची मीटिंग आधीच आपली ठरलेली असते, त्यामध्ये आपण पुढच्या वर्षात कोणती कोणती कामं घ्यायची ठरलेली असतात. मला वाटतं काही ठिकाणी आपली ग्रामपंचायत सदस्य कारभार पाहणारे आहेतच. तर त्या मीटिंग मध्ये जेव्हा विषय झाला होता, तर बाबा हा फ्रीज मागवायचा, तर ह्याच जे विरोधक आहेत माझे 3 नंबर वॉर्डवाले, ह्या लोकांनी ह्या गोष्टीला विरोध केला होता पूर्णपणे, की नाही गावात माहिती झालं ते बॉडी ठेवायची नाही, लगेच देऊन टाकायची, जाळून टाकायची, हे करायची. पण तिथे मोहल्ल्यातल्या काही बायका होत्या, ते बोलले सरपंच तुम्ही विषय चांगला हाताळताय, हा विषय घ्या. आमचे नातेवाईक मुंबई, दुबई, सौदी अशा बाहेरगावी परदेशात आहेत, शेवटचं दर्शन असतं माणूस मेल्यावर, आईला माणसाला 2-2 दिवस लागतात, तर तुम्ही ही मागणी करताय, चांगली आहे, तुम्ही मागवा. मग त्याप्रमाणे पण आराखड्यात टाकली होती. आराखड्यात टाकल्यावर ती आपण तुम्हाला माहिती आहे एखादी आपल्या 5 लाखाची कामं देशासमोर 10 लाखाचा आराखडा बनवून देतो. तर आम्ही 70,000 ते 80,000ची मागणी केली होती आराखड्यात ऑक्टोबर-नोव्हेंबर मध्ये. पण तेव्हा येताना वरतून सँक्शन होताना 40,000 रुपये आले. तर 40,000 रुपये आले, तर त्याच्यानंतर आमची मासिक मीटिंग झाली, बाबा पैसे आता या 15 पैसे जमा झालेले आहेत, खरेदी करायला पाहिजे मेच्या दरम्यान. तेव्हा मासिक मीटिंग मध्ये विषय होऊन सगळे विषय झालेले आहेत. मासिक मीटिंग मध्ये काय ठरलं की सरपंच ठीक आहे मागवा, तर आम्ही ग्रामसभेला चौकशी करतो, आपले एक वेंडर सबका मालिक एक, त्यांना आम्ही सांगितलं बाबा असं आहे, ते म्हणाले सरपंच येईल 30 ते 32,000 पर्यंत ती पेटी आहे, पण कसं आहे जीएसटी वगैरे पकडून आता त्या जेम बोर्ड ते जीएसटीची बिलं लागतात, ती बघून तुम्हाला 40 ते 42,000 पर्यंत जाईल. बोलो ठीक आहे, पण ती बर्फ टाकून असते ना लादी, ती शोपेटी ठेवतात, ती त्यातली पेटी होती. तेव्हा आमचे सदस्य आहेत जैनब ममतुले आणि त्या मोहल्ल्यातील लोक, तर ते काय म्हणाले की सरपंच बघा 1-2 दिवस जातात, ती बर्फाच्या लादा किती बदलायला लागते, लोकांच्या घरात ठेवायचं, ते पाणी टपटप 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 गळत राहणार, ते म्हणजे लोक आलेले असतात. तर त्यापेक्षा आपण चांगली जी मोठी येते तळी कुठेतरी त्यांनी बघितलं होतं, त्यातून जर मागवलं तर बरं होईल. तर ही मागणी आपण थांबवूया, याचा ठरावही केलेला आहे. तर त्यानुसार बोलू ठीक आहे, मग ते बोलू वरचे पैसे आपल्याला लागतील. मग त्याची आम्ही चौकशी केली, ते पेटी काहीतरी मला वाटतं 80 की 90,000 रुपयापर्यंत होती सिंगलची, आणि ते नव्हतं डबलची घ्यायचं ठरलं. तर डबलची घ्यायचं ते 1,25,000, 1,40,000 पर्यंत जात होती. म्हणजे घरात जायला दरवाजा छोटा असतो, तर वाटतं ती 2 ह्याच्यात येते आणि डबल कॉम्प्रेसर ती 2 आतमध्ये जाते, अशी ती पेटी होती. त्यातली मग 1,25,000 रुपये 1,40,000 रुपये जीएसटी वगैरे ट्रान्सपोर्ट करून ती येत होती. तर बोले घ्यायची तर आपण चांगली घेऊया, पण सध्या बोले आपले पैसे ना, आपण पैसे त्या वेंडरकडे आहेत ना, तर आपण
ते पैसे ठेवू, परत थोडे फंडात पैसे जमले की ते टाकू, नाही तर लोकसभातून आपण लोकांकडनं जेव्हा आपले पैसे येतात तसे मागून ते आपण 7-8 महिन्यात घेऊ. असं आमचं कधी मला वाटतं मीटिंग मध्ये ठरलं, त्यानुसार बोललं ठीक आहे. तर ती मीटिंग मध्ये बोलल्यानुसार ती विषय राहिला होता. पेटी राहिली, परवा यांनी गदारोळ केला. मग सगळे सदस्य पुन्हा बोलायला लागले, सरपंच एक काम करूया, जी पेटी आहे आपली, जेवढे पैसे दिले ती बर्फाची नको, कॉम्प्रेसरवाले किती आहे ते आपले पैसे घेऊन त्यात बघा, थोडे असेल तर देऊन आपण ती आपली पेटी मागू. त्यानुसार आम्ही पेटीही मागवली. आज ती पेटीही आहे. आणि ह्या लोकांनी काय म्हणते, 1,70,000 रुपये ग्रामपंचायतीने खर्च केले पेटीवर, सरपंच ग्रामसेवकाने खाल्ले. अरे काय आरोप करत आहे? आधी बघा, ओरिजिनल बिलं बघा, ग्रामपंचायतीत मागणी करा, पंचायत समितीत बघा. मी तुम्हाला ते दिलेलं आहे. मला वाटतं त्याच्यात काय पेटीला काहीतरी 72,000 की 90,000 रुपये खर्च झालेला आहे. आणि यांनी 1,70,000चा आरोप घेतलाय. दुसरा त्याने एक की 32,916 रुपयाचा प्रिंटर, सरपंचाने बॉक्सचा फोटो काढलाय, ग्रामपंचायतीने खरेदी केलाय, दाखवलाय. 32,000 बॉक्सचा फोटो काढलाय. आजपर्यंत तो प्रिंटर घेतलेलाच नाही, खरेदी केलीच नाही. ते 32,916 रुपये खाल्ले. मुळात ही जे त्याने आरोप केलाय पूर्णपणे खोटे आहेत. 32,916 रुपयाचा प्रिंटरच नाही, ते शालेय वस्तू खरेदी करा असं बिल आहे, आणि त्यात 3 वस्तू आहेत. आणि तो प्रिंटर आम्ही शाळेला दिलाही होता. तो प्रिंटर मध्ये पहिले कार्टेज आपलं येतं, ते ब्लॅक अँड व्हाईट यायचं, ते कलरचं. तो सर आहे ना आमचं एक राजकारणी शाळेत, तर तेव्हा मला वाटतं तुम्ही त्यांची मागची 12 तारखेची पत्रकार परिषद झाली तेव्हा मला बोलत पण होतं तुमच्या शिक्षकाबद्दल कोणतरी, की त्या सरांनी काय केलं, प्रिंटर घेतला आणि आम्हाला नको म्हणून तो प्रिंटर परत केला. आजही प्रिंटर ग्रामपंचायत आहे तसा आहे. परत चौकशी झाली, बीडीओ साहेबांनी बघितलं, चालू आहे, प्रिंट बिंट काढून बघितलं, सगळं नंबर, बॉक्स नंबर सगळं सेम आहे. आणि या लोक आरोप करतात की यांनी खरेदीच केलेली नाही, फक्त बॉक्सचा फोटो काढून जोडलाय. तो स्वतः प्रिंटर त्या 3 नंबर शाळेत मागितला, ह्याला नको तो आम्हाला द्या. तो प्रिंटरची किंमत आहे 10,500 रुपये. अजून त्यात काहीतरी 3 गोष्टी घेतल्या होत्या. हा, ते 7,200 रुपयाचे ते पॅड येतात, नोटपॅड डिजिटल. तर ते त्यातलं एक ठेवलंय का इकडे मॅडम? एखादं पॅड आहे का? मुलांना ते 72 पीस घेतले होते वाटायला 3 शाळेतल्या मुलांना. दोमडीच्या आधी 3 शाळा येतात जिल्हा परिषदच्या, तर त्या मुलांना ते पॅड घेतले होते. परत टेबल फॅन एवढे मोठे याचे टॉवर फॅन येतात ना, त्यातले ते 3 फॅन घेतलेले 3 शाळेना. असं टोटल बिल 32,916 की 33,116 असं काहीतरी बिल आहे. आणि हे ग्रामपंचायत आरोप करतात नाही, कुठली खरेदीच केली नाही प्रिंटरची, 32,016चा बॉक्स दाखवला, सरपंचाने ग्रामसेवकांनी पैसे काढले. उगाच बेछूट आरोप सगळे केलेले आहेत. परत विकास कामांचा विषय आला, तिथे तर वेगळंच गेले. शाळेत आम्ही 3-3दा इस्टिमेट करून काम केले, जे कामं केलेत विकास कामं ती इस्टिमेट नुसार झालेली आहेत. अंदाजपत्रक आहे पंचायत समिती जिल्हा परिषद इंजिनियरचं, अंदाजपत्रकानुसार कामं झालेली आहेत, टेंडर देऊन कामं केलेली आहेत. परत त्यांच्या बिलं सुटली, बिलं सुटताना हे पॅड घेतलेले आणि शाळेमध्ये टॉवरचे फॅन, टेबल फॅन असतात ना मोठे आपले मंडपवाल्यांचे असतात बघा, ते हवेसाठी, त्यातले घेतले होते. हे मुलांसाठी पॅड घेतले होते, इलेक्ट्रिक पॅड. असं लिहिलं जातं याच्यावर, काही तुम्ही लिहा. आठ तारखेच्या सभेमध्ये यांचे आमच्यावर बरेच आरोप लावले. 8 तारखेपासून श्री विजय सकपाळ त्यांनी काय सांगितलं, ग्रामपंचायतीने माझी बदनामी केली, माझा ठराव कोर्टाला दिला आणि मला सरपंच 15 दिवस अटक झाली. आम्ही विजय सकपाळांची कोणतीही बदनामी केलेली नाही, कोणतीच बदनामी केलेली नाही. आम्ही विजय सकपाळांच्या नावाने कोणताच ठराव करून कोर्टाला दिलेला नाही. आम्ही स्त्री अत्याचार करणारे, बलात्काराचा प्रयत्न करणारे, जे लिंगपिसाड लोक आहेत, जे विनयभंग केलाय, त्या स्त्रियांच्या सुरक्षेसाठी, महिला होत्या म्हाताऱ्यामध्ये, त्यांनी सांगितलं गावात ती प्रवृत्ती वाढत चालली, घाणेरडी डोकं, या लोकांना बाहेर काढा, अशा लोकांना बहिष्कार टाकावा आणि ह्या लोकांना गावातून हद्दपार करावा, यासाठी प्रस्ताव करण्यासाठी ठराव करा, असा विषय आला. विजय सकपाळांच्या नावाने आम्ही कोणताच ठराव केलेला नाही. ते 8 तारखेला माझ्यावर आरोप लावतात, सरपंचांनी सगळी शूटिंग काढली कॅमेऱ्याची आणि फ्लॅश केली माझी. अहो तुमची मी नाही केली फ्लॅश, कशाला मी केली? माझी सगळी बदनामी केली. अहो आम्ही नाही केली ग्रामपंचायतीने तुमची बदनामी, सगळे त्यांना ग्रामसभेत सांगितलं. त्यांनी जो कॅमेरा दाखवला त्यांच्या मुलीने आम्हाला ग्रामसभेमध्ये, तो कॅमेरा असा फिरता होता, असा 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 सगळे फिरता होता, बस सगळं दृश्य दिसत होतं, तिकडनं चालू झाला.
मी बोललो आमच्या ग्रामपंचायतीचा कॅमेरा वरती भिंतीवर आहे, तो एका ठिकाणी स्थिर आहे, एका ठिकाणी फोटो कॅप्चर करणार आहे. तर आमचा फोटोच नाही, कोणी बाहेरनं केला असेल कॅमेरावाल्याने, आणि आमच्या कॅमेऱ्याला आवाज नाही येत आहे. तर त्यांनी जाऊन बघितलं, हो बोलतात इथे आवाज व्यवस्थित येत नाही, तुझं ग्रामपंचायतीच्या कॅमेऱ्याला आवाज नाही. भविष्यात खोटा आरोप करताय आमच्यावर. हो, तुमची बदनामी आम्ही नाही केली, या समीर तावडेंनी केली. तो त्यांना सांगितलं मीटिंग मध्ये, जे सगळे तुमचे फोटो 28 मेला तुम्हाला काय अटॅक झाली, 27 मेला काय अटॅक झाली, ते आम्हाला माहिती होतं. त्या समीर तावडे सगळ्या ग्रुपवर टाकलं होतं, ते सांगितलं. समीर तावडे स्वतः उभं राहून सांगितलं, हो हो मी काय विजय सकपाळला घाबरतो, याची बदनामी मी केली. सगळे ग्रुपवर फोटो मी व्हायरल केले, विजय सकपाळची बदनामी मी सगळ्या व्हिडिओ क्लिप टाकल्या, विजय सकपाळने सुनेचा बलात्कार केला, त्याला अटक झाली. समीर तावडे सगळ्या गावासमोर सांगितलं होतं. मग बदनामी करणार राहिला दुसऱ्या साईडला, आणि आमचं जो तुम्ही नाव घेताय, आणि आज सगळे एका गाडीतनं फिरतायत विरोधक. परत सांगतात की नाही सरपंच 3 सदस्य फोडले, उद्या सरपंच खुर्चीत बसणार नाही. अरे तुम्ही बोर्डाने पाडायची तयार असेल तर निवडणूक कशा जिंकायची आम्हाला पण माहिती आहे ना. तुम्ही बोर्डाल तर आम्ही लोक जवळ करू, दिसलाच लोकांना सगळ्यांना. दुसरं एक, गावात 2,94,000चे सौरदीप लावण्यात आले, 500 लाईटी खरेदी केल्या. गावात फक्त 50 लावले, 450 लाईटीचे पैसे सरपंचाने खाल्ले, ग्रामसेवकांनी खाल्ले. अरे टेंडर झालं, प्रत्येक सदस्याच्या सह्या आहेत त्याच्यावर, सगळं ठरलं होतं. 11 वाड्या आहेत, 11 वाड्याला आमच्या पहिले 10 लाईटी घ्यायच्या ठरल्या, ते 6 ते 7 लाखावर खर्च जात होता. मग बोलले नाही, मग 5-5 लावूया. सदस्य होते सगळे, सदस्य जरा सांगतायत, आम्ही सगळ्यांनी मिळून विषय ठरवलेला आहे. तरी सुद्धा नाही, 500 लाईटी लावायला खरेदी केला, त्याचं 50च लावला, 450चे पैसे काढला. साधा हिशोब आहे. सौरदीपची एक लाईटी गेली कमीत कमी ते 6 ते 7,000ला येते, मोठी गेली 14 ते 28,000पर्यंत येते. 2,94,000 किती लाईटी येतील? 500 लाईटी येऊ शकतात का? बरं, त्यांचा दुसरा एक नवीन आरोप, एक तिथे शिक्षक बसले होते, त्याने आरोप काय करतात, मासिक सभेचं रजिस्टर कोर आहे. हा, कसला पगार घेता तुम्ही ग्रामसेवक भाऊ? हा, शासनाचा पगार घेता ना, मी पण नोकरी केली, मी पगार घेतला. अरे तुम्ही शिक्षक हा विद्यार्थी पुढची पिढी घडवतो. मला वाटतं कोणतरी परवाच्या मी वस्तत ऐकत होतो की शिक्षक हा पुढची पिढी घडवतो. शिक्षक हा हुशार व्यक्तिमत्व आहे, लोक त्याच्यावर विश्वास गुरु मानतात. ते सांगतात नाही, कुठला पुस्तक कुठलं आहे, भूगोलाचं, पृथ्वी गोल आहे, सांगतात नाही महाराजांनी इथं परिक्रमा करा. तुम्ही इथं धडा शिकवताय, हातात तुमच्या रजिस्टर इतिवृत्त ग्रामसभेचं आहे, आधी पुढचं पांथ वाचा आणि आरोप करताय मासिक सभेवर. तरी मी त्यांना खालून सांगते, अहो साहेब मासिक सभा पूर्ण आहे, एक सदस्य तुमचा अपात्र झालेला आहे. 3 महिने जानेवारीत एक सदस्यांचा अपात्र झालेला आहे. जेव्हा अपात्र होतो तेव्हा रजिस्टर, हजेरी बुक आणि मासिक सभेचं बुक हे सीओ ना दाखवायला लागतं. व्हिडिओ बघतात, सीओ बघतात, नाही त्यांचं अपात्र होतं. परत दुसऱ्या सदस्याचं यात मागच्या महिन्यात काहीतरी 8व्या महिन्यात हे झाली, सुनावणी झाली होती, दाखवले अपूर्ण असेल, नाही ना अपूर्णच ठेवले. आणि ते बुक पण कधी त्यांच्या हातात 2022चं 2022चं बुक येतात, 2024 वर आरोप करतात, 25 वर आरोप करतात. किती हुशार माणसं असतील. फक्त कुठल्याही गोष्टीचं म्हणजे अभ्यास करायचा ना, फक्त आरोप करायचे म्हणून करायचे, खोटे आरोप. पण त्यांच्या घराच्या आजूबाजूच्या वस्तू चोरीला जात आहेत, कुठं आहेत, हे होत आहेत, ह्याच येऊन कधी ग्रामपंचायतीत कळवत नाही. आम्हाला कधी कधी शंका येते की हेच लोक काय असं विपर्यास करतायत की काय पाठी, ग्रामपंचायतीचं नुकसान करायचं, वस्तू फोडायचं. या शाळेत आम्ही 3 वेळा काम केले, 3 वेळा पाईपलाईनचं, 3 वेळा पाईपचे असे तुकडे करून टाकले. आज पण कोणी जाऊन तिथे बघू शकता. 3 वेळा काम केलेलं आहे. दरवेळेला कोणतरी पाईप मारतात. आता यंदा आम्ही खड्डा काढून पुरून तो पाईपलाईन टाकलेले. एवढे जे त्यांनी आमच्यावर आरोप केले सगळे आरोप खोटे आहेत. आणि यांची मीटिंग मध्ये सांगतात आमची यांची वय तुम्ही तुष्ट हे आहे ते, तुम्ही आता सगळे एकत्र होऊन सरपंचाला खाली उतरला, तुम्ही एकत्र येता. एकमेकाची बदनामी स्वतःने आपापसात केलेली आहे, हे समाजाला माहिती आहे. आणि समाजाला आता ह्याची काय परिस्थिती आहे, समाजाला काय मान आहे, हे सगळं माहिती आहे. त्यांची पार्श्वभूमी सगळ्यांना लक्षात येते. आणि हे लोकांनी जे जे आरोप केले आजपर्यंत, एक सगळे आरोप खोटे आहेत. आजपर्यंत 1 महिना झाला, 8 तारखेपासून 8
8 सप्टेंबर 2025 यांनी आमच्यावर आरोप केले होते. 12 तारखेला आरोप केले होते. आज मला वाटतं 10 ऑक्टोबर आली, अजूनपर्यंत एकही पुरावा दिलेला नाही. आता गावातल्या जनतेला आणि सगळ्या सदस्यांना कळलेलं आहे मग खरा कोण आहे खोटा कोण आहे. त्या दिवशी मीटिंग मध्ये अप्रस्तावाच्या ठरावाच्या दिवशी आमच्या सदस्यांनी एवढं सगळं सांगितलं की तहसीलदार साहेब, सरपंचांनी आजपर्यंत जी कामं केली ती कामं, सर्व कामं आम्हाला विश्वासात घेऊन केलेली आहेत. प्रत्येक कामं मासिक सभेत आम्ही सगळ्यांनी ठरवलेली आहेत, ठराव मंजूर करून केलेली आहेत. जे ज्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या आम्ही सगळ्यांनी ठरवून खरेदी केल्या आहेत. मग आम्ही सांगून बीडीओला सांगून आपलं ग्रामसेवकांना सांगून ते डीएससीनी पेमेंट सोडायला सांगितलेलं आहे. आणि एक विषय महत्वाचा, डीएससी तर काय माझ्या घरी नसते, ते असते ग्रामसेवक भाऊ ग्रामपंचायतीत किंवा आताच आमच्या ऑपरेटरला 1च वर्ष आलं, त्या अजून म्हणजे नवीनच होत्या. तर तुम्ही सगळ्यांनी ग्रामपंचायतीनं काम केलं, तुम्हाला माहिती आहे की बाबा आपण पंचायत समितीचं जे ऑपरेटर असतात मी त्यांना सगळं माहिती असतं, त्यांच्याकडे जाऊन डीएससी जाऊन तिकडनं पैसे सोडतो. तर मी घरात सोडून पैसे किंवा भाऊ घरात सोडून पैसे कोण खाऊच शकत नाही. जी गोष्ट शक्य नाही तिच्यावर पण आरोप. सदस्यांनी तेच सांगितलं, सरपंचांनी जी कामं केली ते आम्हाला सगळे सांगितलेले, जिथे जिथे आम्ही खर्च केले तेही मध्ये, आणि जेवढ्या वस्तू आणल्या त्या वस्तू आणल्या त्या आमच्या ग्रामपंचायत आल्या, आणि त्या प्रत्येक गोष्टी जिथे जिथे वाटल्या आहेत त्या आम्ही सगळ्यांनी मिळून वाटलेले आहेत. जे एक सदस्य त्यांनी पण सांगितलं ना की बाबा जो मी किटल्या वाटत होतो मागच्या त्यांनी माझ्या विरोधकांनी जेव्हा माझ्या विरोधात पत्रकार परिषद घेतली तेव्हा आमच्या एक सदस्याने ते सांगितलं पण ना, किती लोक माझी किटली आली तेव्हा घ्यायला आले होते, मी माझ्या हाताने 1-2 किटल्या वाटले. हे सगळ्या सदस्यांनीच वाटलेलं आहे, सगळ्या सदस्यांना माहिती आहे. तहसीलदार साहेबांना सांगितलं की ह्या लोकांनी आम्हाला दबाव आणून आमच्यावर विषय केलेला आहे. आमच्या सरपंचावर कोणताही अविश्वास नाही, आमच्या सरपंचावर पूर्ण विश्वास आहे, आणि सरपंचांनी आजपर्यंत कोणताही गैरव्यवहार केलेला नाही. जमतील ना हळूहळू जसे बरोबर आहे. नंतर मग तुम्ही वाढीव दृष्टिकोनासाठी करू शकला असतात. काय झालं साहेब कसं आहे, 40,000ची तरतूद झाली ना, आम्ही 70-80,000ची मागणी केली होती, पण जेव्हा आराखडा येतो तो वरतून मंजूर होतो तेव्हा 40,000चा आला. त्यानुसार आम्ही मागणी केली की बर्फाची. त्याच मोलात कसं आमचं कामकाजाचं, प्रत्येक वॉर्डात आमचे सदस्य आहेत. 3 वॉर्डात आमचे जवळजवळ 6 ते 7 सदस्य आहेत. मी 8वा सरपंच जनतेतनं निवडून आले, आणि प्रत्येकाला सदस्याला वाढी जबाबदारी दिलेली आहे. ही वाडी तू, मग नगरसेवक कसा वॉर्ड असतो तसं ह्या वाडीची जबाबदारी तुमची, त्या वाडीची जबाबदारी तुमची, ह्या 2 वाडीची जबाबदारी, या वाडीच्या 2 वाड्या तू घ्यायच्या, ह्या 2 वाड्या तुम्ही या सदस्याने घ्यायच्या, अशा प्रत्येक सदस्याला वाटून दिलेले. त्याच्यानुसार काम होतं. त्या सदस्यांनी त्या वाडीतल्या लोकांना प्रत्येक माझं कामकाजाचं एक नियोजन आहे. दर 6 महिन्यांनी गावातनं एक गावभेट कार्यक्रम लावायचा. प्रत्येक सदस्याने आपल्या वाडीत बोलवायचं सरपंचांना आणि बाकीच्या सदस्यांना, तिथल्या लोकांचे प्रश्न विचारायचे, त्यानुसार कामं घ्यायची. आणि अशी कामं आपण करायची पद्धत आहे. आणि प्रत्येक सदस्याला आपण वही देतो, जे काय असतील विषय ते तुम्ही नोट करून ठेवा, आणि बऱ्याचशा सदस्य लक्षात राहत नाही. काही सदस्य येतात सही करतात, फक्त मला अर्जंट काम आहे, मला जायचंय, नाही ते सांगतो. तर तेव्हा जो विषय आम्ही त्यांना सांगितला होता ना की त्यांच्या मूल्याकडनं विषय आला की घेताना मोठाच घ्या, 40,000ची मागणी थांबवा, तुम्ही हा घेऊ नका. जेव्हा आपल्या फंडातनं पैसे जातात किंवा लोकसभातनं पैसे जमू, तसा ठरावही केलेला आहे. तसा ठराव करून घेऊन सूचना देऊन सगळे वस्तू घेतलेल्या आहेत. पण ती शवपेटी आहे ना, ती आता त्यांनी आरोप केल्यानंतरच्या काही दिवसानंतर तिथे आणून ठेवले, तेही त्यांची तक्रारही झाली साहेब. ते पण सांगतो, जी जेव्हा पेटी आली तेव्हा सगळे गावकरी होते. आम्ही तिथल्या सदस्यांनी सांगितलं होतं की बाबा मासिक सभेत ठरलं होतं 18 तारखेला, बाबा जी पेटी आहे आपले जेवढे पैसे गेले त्यातले पेटी मागवा, बाकी जे पैसे वरचे. त्याच्यानंतर आम्ही 40,000 पहिले खर्च आले, त्यानंतर 27,000 रुपये पेमेंट सोडलेले त्यासाठी. ते कधी सोडलं? ग्रामस्थांच्या मीटिंग नंतर? नाही, आधी सोडलं होतं. सगळे बिल आहेत ग्रामसेवक चौकशी आहे म्हणून तुम्हाला सगळे बिल आम्ही सादर करू. शवपेटी तर आत्ताच आली ना त्यांच्या आरोपानंतर. 18 तारखेची जेव्हा मासिक सभा झाली त्या दिवशी विषय सदस्यांनी सगळ्यांनी तोही ठराव आहे की जी पेटी आपण मागवतोय ती पेटी सरपंच ती 1,40,000 राहू दे, जी आपण मागवली, आपले जेवढे पैसे घेतात त्याची बसते ती मागवा. बोलून ठराव करून सर्व सदस्यांच्या म्हणण्यानुसार वेंडरला सांगून ती मागवण्यात आलेली, आणि सर्व सदस्यांचे जो बोललेला तो ठराव आज ग्रामपंचायतीत आहे. बोला. की आली कधी? 18 तारखेचा आरोप झाल्यानंतर आली की 18 तारखेच्या मीटिंग मध्ये जेव्हा विषय झाला त्यानुसार ती मागवण्यात आली. ती आली 24 तारखेला, पण यायच्या आधी आम्ही मोहल्ल्यातल्या सदस्यांना, सर्व लोकांना याची कल्पना दिलेली होती किंवा या दिवशी बाबा वस्तू येणार आहे ट्रान्सपोर्टनी, सगळ्यांना सांगून आले. आरोप केला हाच मुद्दा झाला होता, पण त्याने आरोप कसा काय केला? तुम्ही म्हणताय ना सदस्यांना माहिती होता, त्यावेळेला सदस्य पण उपस्थित होते. जिथे शवपेटी आली
ज्या मोहल्ल्यात आली त्याच मोहल्ल्यातल्या सदस्याने आरोप केला नाही नाही, सदस्यांनी आरोप केला, त्या मोहल्ल्यातल्या सदस्यांनी आरोप नाही केलेला आहे, ते सदस्यांच्या दुसऱ्या माणसाने आरोप केला. साहेब तुम्ही लक्षात, त्या मोहल्ल्यात सदस्य आहेत आपल्या जैनब अब्दुल वहीद ममतुले, आणि ज्या तुम्ही बोलताय रुखसार ममतुले या बाहेरवाडीत आहे. विषय लक्षात करून घ्या. आणि जेव्हा पेटी आली तेव्हा 100 ते 200 लोक तिथे होती. फोटो काढले पेटीजवळ, हे अक्षय समीर हे तिथे उभं राहून त्यांनी बाईट केलेली आहे, फोटो शूटिंग केलेली आहे. वाडीतली सगळी लोक होती. वाडीतल्या लोकांनी प्रत्येकाच्या घरात आमंत्रण करून लोकांना बोलवलं होतं. ऐका ना, हा प्रश्न आहे ना. पेटी आली कधी? पेटी साहेब आली 24 तारखेला, पण ते ग्रामच्या कुठल्या दिवशी? नोव्हेंबर ना, आपल्या 9 तारीख 9व्या महिन्यात 24/9 सप्टेंबरच्या. 24 सप्टेंबरला ग्रामस्थांनी केलेल्या आरोपानंतर आहे. ग्रामस्थांनी केलेल्या आरोपानंतर आली, पण ती पण पेटीची मागणी वार्षिक सभेत ठरली किंवा जी मोठी 1,40,000ची नको, पैसे जमत आपले जेवढे पैसे केले त्यातली तरतूद ती येऊ दे. म्हणजे आता जे आरोप केला होता त्याच्यापेक्षा कमी किमतीची आली का? 140 पेक्षा मला वाटतं काहीतरी 72,000ची की 90,000चे आपले जेवढे पैसे गेले होते तेवढ्याचे आले. ती 1,40,000ची मोठी नाही घेतलेली. म्हणजे त्याने आरोप केला होता 1,40,000. 1,70,000 रुपये खर्च. स्थिर असतो पंचायत, आपण वाढीव एस्टिमेट करू शकतो. आता इथे काय करतो, तो वरील पैसे आपण जमतील तेव्हा देऊन आले, त्याच्यामध्ये खूप संगत आहे. काय समजा, नाही फंडात जेव्हा जमतील तशी घेऊ, किंवा लोकांच्या लोकसभा असा ठराव केलेला आहे. पण आपला निधी स्थिर असतो मंडळीचा. पण 40,000चा तो, ऐका ना साहेब, मग त्याच दिवशी झालं की बाबा पुढच्या वर्षी आता नोव्हेंबरची तरतूद येणार होती, नोव्हेंबरच्या मीटिंग मध्ये येईल, ते पुढच्या ह्याच्यावर पण परत तरतूद टाकू, त्यातले पैसे ते घेऊन करायचं होतं. असा विषय होता. हा, टप्पा 1 टप्पा 2 त्याचे आम्ही करणार होतो, तसा विषय ठरलेला आहे आणि ठराव केलेला आहे. कोणी एकट्याने मी किंवा ग्रामसेवक किंवा कोणी शिपाई कर्मचारी मागवलेलं नाही. थोडक्यात असं म्हणायचं का की ज्या वेळेला ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला ती तिथे पेटी नव्हती म्हणून तुमच्यावर आरोप केला गेला? तसं नाही. पेटी तिथे नव्हती म्हणून नाही, ती ग्रामपंचायतीने मागवली होती. यांचा पेटीला पहिल्यापासून ज्यांनी विरोध केला 3 नंबर वार्डची लोक, यांची पहिले पेटी आणण्याला त्यांचा विरोध होता. पेटी गावात पाहिजेच नाही, मला पेटी ठेवायचंच नाही. पण ही पेटी फक्त मोहल्ल्यातल्या मुस्लिम वाडीच्या लोकांनी मागितलेली, ही मुस्लिम वाडीच्या लोकांसाठी आणलेली. आणि तिची आणल्यावरती जी मागणी केली तिची आधी जी पेटी तिची देखभाल दुरुस्ती सगळी मोहल्ले बघणार होता, मोहल्ल्यातली लोक बघणार होते, असा विषय. कारण त्या दिवशी उपसरपंचासोबत जे एक मामिडे सदस्य होते त्यांनी सुद्धा तसंच म्हटलं की आलेलीच नाही आमच्या इथे पेटी. नाही तसं नाही. पेटी जेव्हा आली 24 तारखेला तेव्हा सगळी लोक होती, सगळ्यांच्या घरातल्या मोहल्ल्यात लोकांना मी रात्री कळवलं, आम्हाला 9 वाजता कळवलं ट्रान्सपोर्ट होते, तेव्हा मी सदस्यातल्या मोहल्ल्याला पहिले कळवलं होतं. नंतर त्या वाडीतले 2 प्रमुख माणसं आहेत त्यांनाही निरोप दिला होता, आणि वसीम ममतुले त्यांनाही सांगितलं वाडीत जाऊन सगळ्यांना सांगा मोठ्या माणसाला. त्या सगळ्या लोकांनी सकाळी सगळ्या लोकांना सांगितलं नाही. आणि पेटी जेव्हा आली तेव्हा गावातली लोक सगळी शूटिंग करायला होती. आता त्याच्या पुढचा एक विषय आहे का, ह्या लोकांना विरोधकांनी त्याच्यानंतर एक प्लॅन केला की गावात बेवारस पेटी आली आहे, त्यात बॉम्ब आहे, असं काय असू शकतं, हे ते सगळं करून बॉक्स आला. पण त्या पेटीत तिथे त्याला हे माहिती नव्हतं की मशिदीला कॅमेरा आहेत आम्ही लावलेले ग्रामपंचायतीने. तर सकाळी जेव्हा तिथे बसले तेव्हा जवळजवळ 100 लोक तिथे बसलेली होती आणि सांगतात बेवारस. जे करणारे आहेत विरोधक आपल्यावर आरोप, मी आज पोलिसांना तेच बोललो, साहेब नुसते तुम्हाला कोणतरी असं सांगताना तुम्ही त्या ग्रामपंचायतीत दखल घेता की त्या लोकांना दखल घेता, एवढी तुम्ही दक्षता दाखवता ना. मग ग्रामपंचायत मला पत्र येतं एखादी गोष्टी चोरीला गेली त्याबद्दल मला दक्षता दाखवा पोलीस स्टेशनला. तुम्ही मगापासून अनेक वेळा आरोप केला की पोलीसच तुम्हाला म्हणजे इथला गदारोळ असेल, इथला कायदा सुव्यवस्था असेल, किंवा तुम्ही ज्या काही तक्रारी देतात त्याला इथले पोलीस तुम्हाला विचारत नाही किंवा तुमच्या लक्ष देत नाही, बसून ठेवतात. पोलिसांची तुम्ही तक्रार वरिष्ठांकडे करणार आहात का? बरोबर सांगतो. जेव्हा त्यांनी लक्ष दिलं नाही साहेब तेव्हा हा पत्र आहे ना, आम्ही सगळ्यांना वरिष्ठांना पाठवलं होतं, त्याच्यानुसार त्यांनी मला जबाबासाठी बोलवलं होतं. म्हणजे आज तुमची पत्रकार परिषद होऊ नये म्हणून तुम्हाला जाणून बुजून बोलवलं असं वाटतंय? नाही तसं नाही. त्यांनी आज मला परवा पत्र दिलं, सगळ्यात मी जबाब द्यायला या सकाळी आज मला बोलवलं. ते पण मला तिथे गेल्यावर त्यांनी दाखवलं, तुम्ही आमच्या अधीक्षकांना पत्र पाठवलंय, उपविभागीय अधीक्षकांना पत्र पाठवलंय, त्यांचं पत्र आलंय, आम्हाला जबाब द्या, तुम्ही जबाब दिलाय. थोडक्यात तुम्ही कुठेतरी वरिष्ठांकडे तक्रार केली म्हणून तुमच्या दखल. हो, मला तर तसंच वाटतंय, म्हणून आले नाही तर अजूनपर्यंत मला एवढं, मी मागच्या 18-20 तारखेला त्यांना पत्र दिले आणि मला अजूनपर्यंत त्यांनी बोलवलं नाही, काही दखल घेतली नव्हती. आता तरी दखल घेतील काय? घेतील असं वाटतंय. आज जाऊन आलोय, पण ते मला आज दिवसभर बसून त्या लाईटीचा काही विषयच नाही केला त्यांनी. मी बोललो साहेब 2 वाजले, मला जाऊ दे, मी जातो, तसं बोलून आलो मी. साहेब माझे विरोधक गेले 1 महिना झाला माझ्यावर ते आरोप प्रत्यारोप करतायत, आणि
त्यांनी आमचे सदस्य फोडले, अविश्वास ठराव दाखल केला, असं सगळीकडे त्यांनी बोंबाबोंब चालू केली होती. आणि आमच्या सदस्यांना कोणतीही कल्पना नसताना ते तिथे घेऊन जाऊन त्यांनी अविश्वास ठरावावर किंवा प्रस्तावावर सह्या घेतल्या होत्या. पण जेव्हा अविश्वास ठरावाची जेव्हा बैठक झाली 6 तारखेला विशेष सभा तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली, तेव्हा अविश्वास ठराव मी विश्वासदर्शक करून पूर्णपणे मी जिंकलेलो आहे. आणि सर्व सदस्यांनी माझ्या ती सरपंचांनी जी कामं केली आहेत ती सर्व आम्हाला पूर्णपणे माहिती आहे आणि आमच्या सरपंचावर पूर्ण विश्वास आहे असं तिथे सांगून मी आज विश्वास ठराव जिंकलेलो आहे. आणि जे माझ्यावर आरोप केलेले आहेत सगळ्या माझ्या विरोधकांनी ते निष्फळ ठरलेले आहेत आणि मी निष्पापपणे यातनं बाहेर पडलेलो आहे. आणि यापुढे कोणालाही कोणतीही माहिती पाहिजे असेल तर त्यांनी ग्रामपंचायती अर्ज करून घ्यावी. आणि आमचं सगळ्यांना हेच म्हणणं होतं की तुम्ही ग्रामपंचायती आधी चौकशी करा आणि मग ग्रामपंचायतीवर आरोप करा. आणि मी सगळ्यांना, माझ्या सदस्यांना आणि माझ्या गावकऱ्यांनाही मला पुन्हा एकदा त्यांनी ग्रामपंचायतीत विश्वासाने काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी माझ्या गावकऱ्यांचे आणि माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे आभार मानतो. धन्यवाद.